हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण आळूच्या वड्या कशा बनायच्या ते बघणार आहोत। इथे मी आळूचे पानं तोडून आणलेले आहेत आणि असे छान आपले घरचेच पानं आहेत। तर असे छान पानं मी आता स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले। तर चला आता आपण आळूचे पानं 5-6 पानं आहेत हे। तर चला आता आपण आळूच्या पानाच्या वड्या कशा बनायच्या ते बघूयात। इथे बघू शकता आपण एक मोठी वाटी घेतलेली आहे। त्याच्यात आपण आता बेसन पीठ आवश्यकतेनुसार बेसन पीठ टाकून घ्यायचे। तर इथे बघू शकता आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची, 1 चमचा, आणि 1 चमचा आपण इथे लाल तिखट टाकून घ्यायचे। तिखट कमी जास्त करू शकता, मी ते 1.5 चमचा टाकलेला आहे। आणि आता अर्धा चमचा आपण इथे मीठ टाकून घ्यायचे अंदाजानुसार। तर इथे बघू शकता मी ते एवढं मीठ टाकते, अर्धा चमचा असेल साधारण हे। आणि तुम्ही 1 वाटी बेसन पीठ घेतलं तरी चालेल, मी चमच्याने घेतलं। तर चला आता आपण याला मिक्स करून घ्यायचे थोडं थोडं पाणी टाकून। तुम्ही हाताने पण करू शकता किंवा मग असं चमच्याने पण काढून घेऊ शकता। ते मी 1-1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। त्याच्यात 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ। तर याला भिजवून घेतलेलं आहे बेसन पीठ। आता आपण याला लावून घ्यायचं एक पानाला, आणि असं चाळणीमध्ये तेल लावून आपण याला शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत। हे पानाला असं हे बेसन पीठ भिजवलेलं लावून घ्यायचं, असं पातळ थोडं लावून घ्यायचं हे अशा पद्धतीने। इथे बघू शकता असे एकावर एक ठेवून 2-3 पानाला पण लावून घेऊ शकतो। इथे मी आता 2 पानाला लावून घेणार आहे, आणि असं त्याच्यावर ठेवून घ्यायचं ते पान। आणि बघू शकता आपण असं 2 पानांना लावून घेतलेलं आहे। तर इथं चाळण्यात तेल लावून त्याच्यात ह्या वड्या, आणि आता आपण हे झाकण ठेवून कमी गॅस करून याला छान असं वाफवून घ्यायचं आहे। मी आधी पाणी उकळून घेतलं होतं 1 तांब्याभर टाकून, आणि आता आपण अशा वड्या ठेवून त्याला असं छान वाफवून घ्यायचं आहे। हे अशा पद्धतीने 10-15 मिनिटांमध्ये आपल्या छान अशा वड्या तयार होतात। असे 5 मिनिटं झालेले आहेत। 5-6 मिनिटांनंतर याला छान असं उलटून घ्यायचे, उलटून याला दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचे चांगले। अशा पद्धतीने सगळे आपण आता इथे उलटून घ्यायचे आणि परत त्याला वाफेने 10 मिनिटं शिजू द्यायचं। तिथे बघू शकता आपण याला उलटून घेतलेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण याला छान आपण वाफवून घ्यायचं आहे 5-6 मिनिटं। हे अशा पद्धतीने अजून झाकण ठेवून घ्यायचं आहे। वड्या अशा छान वाफवून झालेल्या आहेत। इथे बघू शकता हे असं बघायचं आहे, पटकन अशी तुटली की समजून घ्यायची की आपली वडी अशी छान थोडीशी बाकी आहे। तर आपण अजून त्याला थोडं होऊ द्यायचे आहे। हे बघा तर त्याला आता आपण अजून थोडं 2-3 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत। बघू शकता आपल्या वड्या छान अशा शिजून झालेल्या आहेत। तर नंतर आपण याला आता तेलामध्ये तळून घेऊ शकतो, किंवा आपण नुसते असे फोडणी पण करून घेऊ शकतो। तर इथे मी फ्राय करून घेणार आहे। आपल्या छान वड्या अशा वाफवून झालेल्या आहेत। तर याला आता आपण बारीक असे छान कट करून घ्यायचे आहेत, आणि नंतर याला आपण असं तळून घ्यायचे आहेत। इथे बघू शकता असे छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घ्यायचे आहे। तर इथे बघू शकता आपण याचे आपण असे कापून घेतलेले आहेत वड्या, आणि आता हे आपण तळून घ्यायचे आहेत छान तशा खमंग तळून घ्यायच्या तेलामध्ये। तर इथे बघू शकता अशा छान आपल्या ते अशा पोतीच्या पानाच्या वड्या तयार होतात। तर अशा पद्धतीच्या तुम्ही पण वड्या नक्की करून बघा। बघू शकता असे छान असे कमी गॅस करून असे छान असे हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने आपले सगळे पोतीच्या पानाच्या वड्या अशा छान आपण तळून घेतलेल्या आहे। इथे बघू शकता हे पोतीच्या पानाच्या वड्या आपण नुसत्या पण खाऊ शकतो, किंवा तळून पण खाऊ शकतो, वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ल्या जातात। हे आपण अशा पण खाल्ल्या तरी खूप छान लागतात। तर अशा पोतीच्या पानाच्या वड्या तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।